गए तीन सालों में जिस प्रकार से हमने इस मुंबई में महायुति के माध्यम से काम किए है मुंबई की सड़कें हो मुंबई में साढ़े चार सौ किलोमीटर के सीमेंट कंक्रीट के काम ऑलरेडी शुरू हो चुके हैं मुंबई में एस का विषय हो मुंबई में कोस्टल रोड जो ऑलरेडी बन चुका है जो कोस्टल रोड को अभी एक्सटेंड कर सही विरार तक हम लोग लेके जाने वाले मुंबई में मेट्रो जो साढ़े तीन सौ साढ़े चार सौ किलोमीटर के मेट्रो के रीजन में मेट्रो नेटवर्क ऑलरेडी काम उसका शुरू है वो जल्द से जल्द पूरा करने का विश्वास जो है हम लोग लोग हमने लोगों को दिया है जो मराठी परसेंटेज कम हो गया है मुंबई से जो मराठी लोग मुंबई के बाहर मुंबई को छोड़ के कर्जत कसारा अम्बरनाथ बदलापुर यहाँ तक यहाँ चले गए उस मराठी मानुस को फिर से मुंबई में कैसे आए क्यों गया ये क्योंकि हाउसिंग पॉलिसी फेलियर के वजह से लोगों को घर इतने सालों तक नहीं मिल रहा है लोग ट्रांजिट में इतने सालों से रह रहे गिरनी कामगारों को घर देने का काम हमारी सरकार ने किया एस के प्रकल्प इतने सालों से बंद थे उसको फिर से शुरू करने का काम हमारी सरकार ने किया तो मराठी परसेंटेज जो कम हो चुका है मराठी लोगों को फिर से मुंबई में लाने का काम जो है हमारा हमारी सरकार यहाँ पर करेगी आज ये पूरा बाइकाड़ा एरिया हो दादर एरिया हो गिरनी कामगार बहुत बड़ी संख्या में यहाँ पर रहते हैं उनको अपना घर देने का काम उसका भी निर्णय हमारी सरकार ने किया फिर उसी के साथ में जो पागड़ी सिस्टम गले गए अनेक आने सालों से जो प्रश्न प्रलंबित था उसको भी सुलझाने का काम वो भी निर्णय जो है हमारे उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब ने लिया तो जो जो यूडी के और हाउसिंग के निर्णय है वो सभी निर्णय लेने का काम ऑलरेडी हम कर चुके हैं वो भी इम्प्लीमेंट करने का काम कुछ कामें जो काम जो है वो इम्प्लीमेंट के स्टेज में कुछ काम हमें करने हैं तो मुझे लगता है कि मुंबई गए तीन सालों में जिस तरीके से बदली है ये लोग भी देख रहे हैं तो लोगों को अच्छे मुंबई के लिए अच्छी सुविधाओं के लिए महायुति को जीता कर देना बहुत ही जरूरी है बगा चित्र बनून कि दिमाग में इमेजिनेशन करके अरे मराठी मराठी मधे में बोलते चित्र बनून फक्त डोक्यामध्ये विचार करून की हे जे आहे कोस्टल रोड किंवा एम टी एच एल हा अशा प्रकारे जो आहे बनला पाहिजे अरे इम्प्लिमेंटेशन गरजेचं असतं फॉलोअप गरजेचं असतं परमिशन्स गरजेचे असतात ओ सीज गरजेचे असतात ह्या सगळ्या ज्या गोष्टी केल्या त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील त्याच्यामुळे जे दोन हजार बावीसमध्ये जो कोस्टल रोड दिसत नव्हता तो कोस्टल रोड पूर्ण बनून तयार झाला आणि आज तोच कोस्टल रोड वसई विरारपर्यंत जो आहे घेऊन जाण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय तिथून पुढे कोस्टल रोड ठाणे हे बनवण्याचं काम करतोय बोरिवली ठाणे टनल हे बनवण्याचं काम त्याचं काम जे आहे हे प्रगती पथावरती आहे त्याचबरोबर जो फ्री वे छेडानगरपर्यंत पर्यंत गेलाय त्याला ठाण्यापर्यंत घेऊन जाण्याचं काम आम्ही करतोय जो फ्रीवे पीडब्ल्यू रोडला संपतोय त्याला अंडरग्राउंड ऑरेंज गेट पासून ते नरिमन पॉईंटपर्यंत घेऊन जाण्याचं काम आणि या कोस्टल रोडला जोडण्याचं काम हे आपलं आमचं सरकार करतंय एक रिंग जे आहे इन्फ्रास्ट्रक्चर एक बाय रिंग रोड त्या पूर्ण मुंबई आणि एम एम आरमध्ये बनवण्याचं आम्ही काम करतोय अरे ह्या लोकांनी कपोल कल्पित जे ज्या त्या गोष्टी गेले अनेक वर्ष ज्या लोकांना दाखवण्याचं काम दिशाभूल करण्याचं काम लोकांना घर दिली नाही लोकांना चांगले रस्ते दिले नाही लोकांना पिण्याचं पाणी दिलं नाही लोकांना एस टी पी दिलं नाही हे दिलं तरी दिलं काय आणि आज फोटो दाखवतात त्या ठिकाणी आणि ट्रॅक ट्रॅकवर स्पीड वेगळं आणि मेट्रो मेट्रोचं कारसेटचं काम कोणी थांबवलं चौदा हजार कोटीचं लॉस मुंबईकरांना झालं मुंबईकरांच्या खिशातून जे आहे हे पैसे जाणार आहेत ए एम न्यूज आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सध्याकडे प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज